4 जानेवारी रोजी महात्मा नगर ग्राउंडच्या जवळ नाशिक रनच्या टी शर्टच्या नोंदणीचा स्टॉल उद्घाटन झालं आहे त्याचं. त्या टी शर्टच्या स्टॉलच्या ह्याच्यात आजपासून 11 तारखेपर्यंत टी शर्टची नोंदणी तिथे असणार आहे. नाशिकमधल्या सर्व नागरिकांनी, जे कोणी नाशिक रन प्रेमी आहेत, जे कोणी सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग नोंदवू इच्छितात, त्या सर्वांनी पुढे यावं आणि त्या स्टॉलवरनं आपला टी शर्ट घ्यावा आणि आपली नाशिक रनमधला सहभाग नोंदवावा. त्यामुळे एक होईल की आपला खारीचा वाटा या नाशिक रनच्या कार्यामध्ये आपण नोंदवू शकाल. नाशिक रन 2019 हा कार्यक्रम 12 जानेवारीला शनिवारी सकाळी 7:30 वाजता महात्मा नगर ग्राउंड येथे होणार आहे. आपण सर्वांनी जरूर या. या कार्यक्रमामध्ये हे जे काही नाशिक रनचं कार्य आहे, सामाजिक कार्य आहे, समाजातील उपेक्षित वंचित घटकांना मदत मिळावी म्हणून कॉर्पोरेट्समध्ये जसं बॉश आणि TDK एफकॉस या दोन कंपन्यांनी पुढे येऊन हे कार्य 2003 साली सुरू केलं, त्या कार्याला आपण गेली 16 वर्ष कंटिन्यू करतो आहे आणि या कार्यातनं जवळजवळ आपण 400 प्रोजेक्ट्सला मदत केलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच बेनिफिशियरी आहे. नाशिकमधले, नाशिक जिल्ह्यातल्या बऱ्याच संस्थांना आपण ह्या माध्यमातनं मिळालेल्या देणगीतून मदत दिलेली आहे आणि या मदतीचा जो काही भाग आहे तो आपणही सर्वांनी व्हावं आणि याच्यात आपला खारीचा वाटा नोंदवावा ही मी अशी सगळ्यांना अपील करतो. आपण जरूर या आणि नाशिक रनमध्ये शनिवारी 12 तारखेला सहभागी व्हा. धन्यवाद. नाशिक रनचे जे टी शर्ट नोंदणी आहे ती 28 ते 34 साईजचे जे लहान मुलांचे टी शर्ट आहे त्याची 140 रुपये नोंदणी आहे आणि 36 ते 44 साईजचे जे टी शर्ट आहे त्याची नोंदणी आहे 180 रुपये. महात्मा नगर ग्राउंडवरती जो स्टॉल आहे तिथेच ही नोंदणी चालू आहे, आजपासून सुरू झालेली आहे. सकाळी 9 ते रात्री 7 संध्याकाळी रेग्युलर आहे आणि शुक्रवारी रात्री जवळजवळ 9:30-10 स्टॉल तिथे अवेलेबल असेल. सगळ्या लोकांनी जरूर तिथे येऊन आपलं टी शर्ट नोंदणी करावी. सॅटरडे 12 जनवरी को नाशिक रन का 17th एडिशन चालू रहेगा. ये बॉश और TDK एफकॉस दो कंपनी का 16-17 ईयर से चालू रहा है. सो हम सब नासिक सिटीज़न को विनती करते हैं कि उधर आके नासिक रन में पार्टिसिपेट करके सोशल एंगेजमेंट में हम क्या काम कर रहे हैं उसका मदद करने के हम रिक्वेस्ट कर रहे हैं.